मॉर्निंग गाईज, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज खूप दिवसानंतर व्लॉग येत आहे. तर आज आपण बाईकचं टायर चेंज करणार आहे. तर पाठीमागचं टायर आता शॉपमध्ये देऊन आलो आहे. टायरचं आपण साईज अपडेट करणार आहे. हे फ्रंटचं आता द्यायला चालू आहे. हे फ्रंट टायर आहे. हा पहिला कंपनीचा 110 असतो. आता आपण 120 यात इन्स्टॉल करणार आहे. आणि पाठीमागं टायर आम्ही दिलेला आहे. तर एक्स्ट्रा रिम आहे माझ्याकडे. ते कंपनीचा 150 असतो. आता आपण ते 180 मध्ये अपडेट करणार आहोत. चला होम भेटतो डायरेक्ट आता शॉप. करेक्ट ना? रातोरात फेमस. तर गाईज, आपण आता गाडीमध्ये टायर इन्स्टॉल केलेले आहेत. काल आपण जाऊन आता यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघतीलच. तर हे हा ब्रिस्टॉलचा आहे 120 सेक्शन टायर. दिसते ना ब्रिस्टॉल? हा नाही, हे बॅटरीच नाही, इकडे आहे पलीकडे. ब्रिस्टॉलचा 120 सेक्शन. हा 120 सेक्शन फ्रंट. आणि बॅक साईडला मी हा पिरालीचा एंजल जीटी. हे एंजल जीटी, इथे पिराली. हा 180 सेक्शन टायर आहे. 180. असा ओव्हरऑल लुक गाडीचा.
पूर्ण बल्की होत्या गाडी. तर टायर आता तुम्हाला मी दाखवलेला आहे. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जर रिव्ह्यू देतो, म्हणजे काय गाडीमध्ये फरक पडला, मायलेजमध्ये, वेटमध्ये, काय म्हणजे साधारण गाडी कशी होत्या, कसे रनिंगमध्ये फरक पडतो, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये देतो. तर चला, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.